हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत दत्तक कायदा. हिंदू दत्तक व निर्वाह अधिनियम 1956 मीन्स हिंदू ॲडॉप्शन अँड मेंटेनन्स ॲक्ट ह्यामधल्या कायदेशीर तरतुदी. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण दत्तक कायद्याबद्दल संपूर्ण माहिती. तर मूल दत्तक घेण्यासंबंधी वैयक्तिक कायद्याप्रमाणे या कायद्यातही फरक आढळतो. कोणतेही मूल दत्तक घेताना कायदेशीर गोष्टींची पूर्तता होणे गरजेचे आहे, कारण कायद्याने मूल दत्तक घेतल्यानंतरच ते कायदेशीर वैध ठरते, मीन्स लिगल व्हॅलिड ठरते. मुस्लिम व ख्रिस्ती लोक मूल दत्तक घेऊ शकत नाहीत. ते फक्त मुलाचे पालक मीन्स जबाबदारी किंवा गार्डियनशिप घेऊ शकतात. आता गार्डियनशिपसाठीचा वेगळा कायदा आहे, तो आपण पुढे पाहूया. आता आपण दत्तक कायद्यामधल्या महत्त्वाच्या तरतुदी पाहूया. जसे की दत्तक घेण्याचे मूल व दत्तक घेणारे आई बाबा दोघेही धर्माने हिंदू असले पाहिजे, कंपल्सरी आहे. नेक्स्ट कंडिशन आहे दत्तक मूल हे 15 वर्षाखालील आणि अविवाहित असणे गरजेचे आहे. नेक्स्ट कंडिशन आपल्याकडे आहे विधवा आणि घटस्फोटित किंवा अविवाहित महिलेला मूल दत्तक घेता येते. नेक्स्ट कंडिशन आहे महिला विवाहित असेल तर तिचा नवरा मीन्स तिचे हजबंड मूल दत्तक घेऊ शकतात. तिला दत्तक घेता येत नाही. मात्र पती मानसिक आजारी असेल, संन्यास घेतला असेल, अगर हिंदू नसेल तर तिला मूल दत्तक घेता येते. नेक्स्ट कंडिशन आहे पुरुष मूल दत्तक घेऊ शकतो. यासाठी तो 21 वर्षे वयाचे 21 वर्षे पूर्ण असायला पाहिजे. मानसिकदृष्ट्या सुदृढ म्हणजेच मानसिक आजार नसावा. अविवाहित विवाहित असेल तर पत्नीची संमती आवश्यक राहील. पतीने मूल दत्तक घेतल्यानंतर पत्नीला आपोआपच त्या दत्तक मुलाची आई म्हणून कायदा मांडण्यात येतो. नेक्स्ट कंडिशन आहे स्त्री आणि पुरुष दोघेही मुलगा किंवा मुलगी कोणालाही दत्तक घेऊ शकतात. मात्र पुरुष मुलीला आणि स्त्री मुलाला दत्तक घेणार असेल तर महत्त्वाची कंडिशन आहे दत्तक घेणार असेल तर त्यांच्या वयात वडील मुलगी आणि आई मुलगा असे संबंध निर्माण होण्यासारखे वयाचे अंतर असावे. हे अंतर किमान 21 वर्षे असणे गरजेचे आहे. नेक्स्ट कंडिशन आहे आई किंवा वडील किंवा दोघेही हयात नसतील किंवा त्यांनी संन्यास घेतला असेल, त्यांनी मूल बेवारस सोडून दिले असेल, न्यायालयाने ते पालक मानसिकदृष्ट्या सक्षम नाही असे जाहीर केले असेल तर अशा परिस्थितीमध्ये मूल ज्या गार्डियनकडे असेल त्या गार्डियनला न्यायालयाच्या पूर्व परवानगीने ते मूल दत्तक देण्याचा किंवा स्वतःकडे दत्तक घेण्याचा अधिकार प्राप्त होतो. नेक्स्ट कंडिशन आहे आई किंवा वडील आपल्या मृत्यूपत्राद्वारे गार्डियनची नियुक्ती करू शकतात किंवा न्यायालय एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेस मुलाचे गार्डियन म्हणून नियुक्त करू शकतात. नेक्स्ट कंडिशन आहे दत्तक मुलाची माता, पिता किंवा सांभाळणारे पालक गार्डियन यापैकी कुणीतरी एकजण हयात असणे आवश्यक आहे जेणेकरून दत्तक देण्यासाठी संमती घेता येईल. नेक्स्ट कंडिशन आहे एक मूल एका वेळेत 2 किंवा अधिक व्यक्तींना दत्तक घेता येत नाही. पुष्कळ लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की एक मूल एका वेळेत 2 किंवा अधिक व्यक्तींना दत्तक घेता येतं का? तर दत्तक घेता येत नाही. म्हणजेच ज्यांनी मूल दत्तक घेतलेले मूल ते पालक दुसऱ्यांना दत्तक देऊ शकत नाहीत. नेक्स्ट कंडिशन आहे मुलगा दत्तक घेत असताना त्या पालकांना स्वतःचा मुलगा, नातू किंवा पणतू असता कामा नये. तसंच मुलगी दत्तक घेतली जात असताना पालकांना स्वतःची मुलगी, नात किंवा पणती असता कामा नये. नेक्स्ट कंडिशन आहे मूल दत्तक घेताना यापूर्वीच्या मुलांवर अन्याय होणार नाही हे पालकांनी पाहणे गरजेचे आहे. अन्यथा संबंधित पालकांना मूल दत्तक
न देण्याचा निर्णय कोर्ट घेऊ शकते. नेक्स्ट कंडिशन आहे दत्तक दिल्या घेतल्या तारखेपासून, म्हणजे ज्या दिवशी आपण दत्तक दिला किंवा दत्तक घेतला त्या तारखेपासून दत्तक मूल त्याच्या दत्तक कुटुंबाचे सदस्य बनते. ज्या पालकांनी त्याला जन्म दिला त्या पालकांशी व कुटुंबाशी त्याचा कायदेशीर संबंध संपतो. दत्तक मुला दत्तक पालकांच्या सख्ख्या मुलाप्रमाणेच सर्व हक्क मिळतात. आता नेक्स्ट कंडिशन आहे दत्तक मुलाच्या विवाहावेळी सख्ख्या मुलाच्या विवाहाप्रमाणेच निषिद्ध नातेसंबंधाचे नियम लागू होतात. जसे की आपल्या हिंदू लॉनुसार जे निषिद्ध नियम आहेत विवाहाच्या वेळी नातेसंबंधाचे नियम ते सर्व दत्तक मुलाला लागू होतात. म्हणजे जर सख्खा मुलगा कायद्याने आपल्या चुलत बहिणीशी विवाह करू शकत नसेल तर दत्तक मुलगाही दत्तक कुटुंबातील चुलत बहिणीशी विवाह करू शकत नाही. नेक्स्ट कंडिशन आहे दत्तक घेतले जाण्यापूर्वी जर मुलाला त्याच्या जन्म घेतलेल्या कुटुंबातून काही संपत्ती मिळाली असेल व त्याबरोबरीने काही जबाबदाऱ्या दिल्या असतील तर दत्तकत्वानंतर ती संपत्ती त्याच्याच मालकीची होते. तसेच त्याबरोबरीने मिळालेल्या जबाबदाऱ्याही त्याला निभावाव्या लागतात. उदाहरणार्थ जन्मदेत्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा सांभाळ करणे इत्यादी. आता नेक्स्ट कंडिशन आहे दत्तक मूल घेतल्यानंतरही दत्तक पालकांचा त्यांच्या स्वतःच्या संपत्तीचा स्वतःच्या मर्जीनुसार उपभोग घेण्याचा किंवा त्या संपत्तीची विल्हेवाट लावण्याचा हक्क कायम राहतो. नेक्स्ट कंडिशन आहे एखाद्या अविवाहित घटस्फोटित किंवा विधुर पुरुषाने मूल दत्तक घेतल्यानंतर पुनर्विवाह केला तर त्याची पत्नी ही दत्तक मुलाची सावत्र आई मानली जाते. नेक्स्ट कंडिशन आहे एकदा केलेला दत्तक करार कोणत्याही परिस्थितीत रद्द करता येत नाही. महत्त्वाची कंडिशन आहे की एकदा केलेला दत्तक करार कोणत्याही परिस्थितीत रद्द करता येत नाही. नेक्स्ट लक्षात ठेवण्यासारख्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत. जसे की मूल दत्तक घेण्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीची आवश्यकता नाही. दत्तक मूल प्रत्यक्ष दत्तक पालकांच्या ताब्यात दिले जाणे मात्र अनिवार्य आहे. नेक्स्ट कंडिशन आहे संस्थेच्या सहकार्याने मूल दत्तक घेताना त्या संबंधीचे कागदपत्र ते पालक म्हणून बनवितात आणि त्यानंतर कोर्टामार्फत मूल दत्तक दिले जाते. ही होती दत्तक घेण्याबद्दल आणि देण्याबद्दल संपूर्ण माहिती दत्तक कायद्याबद्दल महत्त्वाच्या तरतुदी. थँक्यू फ्रेंड्स.